आंबोळी बनवून तयार आहे। मस्त खरपूस दिसतात। प्रत्येक आंबोळीला जाळी सुंदर आली आहे। छान अशा मऊ लुसलुशीत होतात आणि खरपूस होतात। खूप भन्नाट आणि पौष्टिक अशी ही आंबोळी आहे। नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण आंबोळी कशी बनवायची ते बघतोय। यापूर्वीही आपण आंबोळीची रेसिपी पाहिली, ती मालवणी पद्धतीची आंबोळी आहे। मालवणमध्ये जी आंबोळी बनवतात त्यामध्ये तांदूळ आणि उडदाच्या डाळीचं प्रमाण असतं, पण आजची ही जी रेसिपी आहे ती आपण थोडीशी पोलादपूर स्टाईल, महाबळेश्वर जवळ एक छोटंसं गाव आहे पोलादपूर म्हणून, तिकडे या पद्धतीने बनवली जाते। कोकणातही वेगवेगळ्या पद्धतीने, जसं की गुहागर वगैरे त्या भागात थोडीशी पद्धत वेगळी आहे। तर मी प्रयत्न करते की महाराष्ट्रातल्या प्रत्येक भागातल्या वेगवेगळ्या पद्धतीने तो सेम पदार्थ कसा बनवतात ते दाखवायचा एक छोटासा प्रयत्न करते। तर सगळ्यात आधी ही अगदी वेगळी आहे आंबोळीची पद्धत। सगळ्यात आधी एक पाव कप इथे वरई घ्यायची। वरई म्हणजे भगर, जे उपवासाला भात आपण करतो ते। एक चमचाभर चणा डाळ, अर्धा चमचा मेथ्या, मेथीचे दाणे आणि एक चमचा धने, अख्खे धने। आता झाकण लावायचं आणि याचं पीठ करून घ्यायचं। मस्त धणे आणि मेथ्यांचा खूप छान असा सुवास येतो या रेसिपीमध्ये। परफेक्ट, छान असं पीठ बनवून तयार आहे। आता हे काढूयात। आणि आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये शिळा उरलेला भात आहे 1 कप, हा घालायचा। आता हा मिक्सरमध्ये फिरला पाहिजे म्हणून पाणी घालते मी आणि याची व्यवस्थित फाईन अशी पेस्ट करून घ्यायची। चला तर मग भात पण व्यवस्थित असा मिक्सरमध्ये फिरवून घेतला। छान अशी स्मूथ प्युरी झाली, तुम्ही बघू शकता। भाताचे कण राहायचे शक्यता जास्त असते, त्यामुळे इथे मी गाळणीतून ही पेज एकदा गाळून घेते। परफेक्ट। चला तर आता यामध्ये 1 चमचा गव्हाचं पीठ घालायचं। पाव कप वरई घेतली होती, तर पाव कप तांदळाचं पीठ, मीठ घालायचं चवीपुरतं आणि व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घ्यायचं। कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी थोडंसं पाणी घालायचं। चला तर मग इथे आंबोळीचं पीठ बनवून तयार आहे। आता सगळ्यात पुढची म्हणजे मजेची पार्ट किंवा मजेची बाजू। तर हे आंबोळीचं पीठ आहे ते आंबवण्यासाठी ठेवायचं, पण सगळ्यात आधी एक वाटी ठेवू शकता किंवा ग्लास ठेवला तरी चालेल। यावर मी कांद्याची फोड ठेवते, कांद्याची स्लाइस, आणि यावर गरम केलेला कोळसा। मस्त कोळशाची बेसिकली आपण याला वाफ देतोय, धुरी देतोय। यावर तेल घालायचं, आहा, झाकण ठेवायचं आणि मस्त तुम्ही बघू शकाल कोळसा, गरम कोळसा, त्याची धुरी आपण या बॅटरला देतोय। आता हे असंच झाकून रात्रभर ठेवायचं आहे। यातला कोळसा काढायचा नाही, अशीच धुरी देऊन रात्रभर ते आंबवण्यासाठी ठेवून देऊयात। अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा। चला तर मग हे पीठ मस्तपैकी मी रात्रभर फर्मेंट करून घेतलेलं आहे। वाव, मस्त बबल्स आलेत आणि हे कांदा आहे तो जसाच्या तसा आहे आणि त्याचा झाकण उघडलं की त्याचा फ्लेवर इतका सुंदर येतो, त्याचा सुवास इतका सुंदर येतो, जबरदस्त। आता पळी घ्यायची आणि हे एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं सगळं। मस्त छान फर्मेंट झालं, तुम्ही बघू शकाल, जबरदस्त।
मधुराज रेसिपी मसाला स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी कुठलाही मसाला अमेझॉन किंवा इथे दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर ऑर्डर करू शकता। प्रत्येक ऑर्डर बरोबर छोटंसं भातुकलीचं भांडं पाठवण्यात येईल, पण त्याचबरोबर 3 भाग्यवान विजेते निवडण्यात येतील ज्यांना पाठवण्यात येतील आकर्षक भेटवस्तू। चला तर मग इथे आंबोळी बनवण्यासाठी तवा मी गरम करून घेतलाय। बिडाचा तवा इथे मी घेतलाय। थोडंसं तेल ब्रश करून घ्यायचं। आता हे आंबोळीचं पीठ एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आणि मध्यभागी घालून स्प्रेड करायचं। आणि तुम्ही इथे बघू शकाल जाळी मस्त येते आंबोळीला, खूप सुंदर। आता खालच्या बाजूने हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपण हे भाजून घेऊया। हलकासा तेल सोडूयात बरं। तर खालच्या बाजूने व्यवस्थित भाजून झालं की आपण हे परत करूया। मस्त, खूप सुंदर रंग आलाय आंबोळीला। परफेक्ट, दोन्ही बाजूने व्यवस्थित झाले की काढून घेऊयात। आता आणखी एक आंबोळी करून बघूयात। तेल, खूप सुंदर जाळी बघा, काय सुरेख येत आहेत आंबोळीला, जबरदस्त। परफेक्ट। आता हे पण फ्लिप करूया। मस्त, जाळी सुंदर येते आणि रंगही छान असा खरपूस सोनेरी येतो, जबरदस्त। चला तर मग आंबोळी बनवून तयार आहे। मस्त खरपूस दिसतात, जाळी सुंदर आली आहे, तुम्ही बघू शकाल इथे प्रत्येक आंबोळीला जाळी सुंदर आली आहे। छान अशा मऊ लुसलुशीत होतात आणि खरपूस होतात। आणि मेन म्हणजे आपण जो धुरी दिली होती त्याला कोळशाची, त्याचा अफलातून फ्लेवर त्या आंबोळीमध्ये उतरतो, खूप भन्नाट लागतो आणि पौष्टिक अशी ही आंबोळी आहे। रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्की बनवून बघा। तर पुन्हा भेटूयात अशाच एका मस्त रेसिपीबरोबर। तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा।